नागपूर गोवा शक्तीपीठ महामार्गाला काही जिल्ह्यांमध्ये विरोध होत असल्यानं महामार्गाच्या संरेखनात सातत्याने बदल होत आहेत। पण आता मात्र या महामार्गाचं संरेखन पूर्ण झालं असून आठवड्याभरात संरेखनाचा प्रस्ताव राज्य सरकारकडे मान्यतेसाठी पाठवण्याचा निर्णय महाराष्ट्र राज्य रस्ते विकास महामंडळानं घेतला आहे। संरेखनातील बदलामुळे मूळ 803 किलोमीटर लांबीचा महामार्ग आता थेट 855 किलोमीटर झाला आहे। लांबी वाढल्यानं खर्च 86,000 कोटी रुपयांवरून 1,00,000 कोटी रुपयांवर गेलाय। महामार्गाची लांबी आणि खर्च पाहता हा प्रकल्प राज्यातील आतापर्यंतचा सर्वाधिक लांबीचा आणि सर्वाधिक खर्चाचा प्रकल्प ठरणार आहे। नागपूर मुंबई समृद्धी महामार्गामुळे मुंबई नागपूर अंतर 8 तासात पार करणं शक्य झालंय। या समृद्धी महामार्गाच्या धर्तीवर नागपूर गोवा प्रवास अतिजलद करण्यासाठी MSRTC ने नागपूर गोवा दरम्यानच्या 803 किलोमीटर लांबीचा शक्तीपीठ महामार्ग बांधण्याचा निर्णय घेतला।